शिक्षणाचे महत्त्व ओळखून त्यांनी बालवाडीपासून ते पदव्युत्तर शिक्षणाची सोय उस्मानपुऱ्यातील शैक्षणिक संकुलात केली होती। शिक्षण संस्था आणि सामाजिक उपक्रमातून त्यांनी वंचित समाजासाठी भरीव कार्य केले होते। संभाजीनगर येथील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकट संबंध होता। कैलासवासी गाडे काही काळ संभाजीनगर महानगरपालिकेचे सदस्य होते। त्यांनी संभाजीनगर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे सभापती म्हणून उत्तम कार्य केले होते। त्यांनी नोव्हेंबर 1999 ते एप्रिल 2000 या कालावधीत राज्य मंत्रिमंडळात पर्यटन खात्याचे राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते। अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक 4 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले। श्री मधुकर यशवंत देवळेकर माजी विधान परिषद सदस्य। कैलासवासी मधुकर यशवंत देवळेकर यांचा जन्म 13 जानेवारी 1932 रोजी गुजरात येथील सौराष्ट्र येथे झाला। त्यांचे शिक्षण BA LLB डिप्लोमा इन जर्नलिझम पर्यंत झाले होते। कैलासवासी देवळेकर यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, मुंबई लोकाधिकार समिती तसेच भारतीय भाषा संमेलनाचे चिटणीस म्हणून काम केले होते। त्यांनी मध्य रेल्वे कर्मचारी संघ, अकॅडमी ऑफ पब्लिक स्पीकिंगचे अध्यक्ष म्हणूनही कार्य केले होते। ते पश्चिम रेल्वे कर्मचारी परिषद तसेच महाराष्ट्र मोटर कामगार फेडरेशनचे सल्लागार होते। त्यांनी महाराष्ट्र जलप्रदूषण महामंडळाचे सदस्य म्हणूनही उत्तम कार्य केले होते। कैलासवासी देवळेकर यांनी सन 1952 पासून भारतीय जनसंघाचे कार्यकर्ते म्हणून कार्यास सुरुवात केली। मुंबई भारतीय जनता पक्षाचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांनी भूमिका बजावली होती। मुंबई भारतीय जनता पक्षाचे ते काही काळ सरचिटणीस होते। त्यांनी इकॉनॉमिक पॉलिसी रेझोल्युशन्स ऑफ भारतीय जनसंघ, हिंदू विश्व, जनवाणी इत्यादी प्रकाशनांचे संपादन केले होते। कैलासवासी देवळेकर सन 1978 आणि 1982 मध्ये मुंबई पदवीधर मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते। त्यांनी विधानमंडळाच्या अनेक समित्यांवर कार्य केले होते। अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक 12 जून 2024 रोजी दुःखद निधन झाले। डॉक्टर मधुकर शामराव वासनिक माजी विधान परिषद सदस्य। डॉक्टर मधुकर शामराव वासनिक यांचा जन्म 23 जानेवारी 1935 रोजी नागपूर येथे झाला। त्यांचे शिक्षण MBBS, DCH, MA, LLM पर्यंत झाले होते। डॉक्टर वासनिक यांनी नागपूर विद्यापीठाचे सिनेट सदस्य, नागपूर पीपल्स वेलफेअर सोसायटी व पंचशील एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष म्हणून कार्य केले होते। त्यांनी इंदिरा गांधी आर्ट्स अँड कॉमर्स महाविद्यालयाची स्थापना करून कळमेश्वर येथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय केली होती। नॅशनल युनिटी सेंटर तसेच राजीव विचार मंचाचे ते अध्यक्ष होते। नागपूर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ युथ वेलफेअरचे ते काही काळ संचालक होते। नागपूरमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा जवळचा संबंध होता। डॉक्टर वासनिक सन 1968 ते 1974 या कालावधीत नागपूर महानगरपालिकेचे सदस्य होते। सन 1971-72 मध्ये ते नागपूर महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष होते। डॉक्टर वासनिक सन 1990 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेवर नामनियुक्त सदस्य म्हणून निर्वाचित झाले होते। अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे बुधवार दिनांक 27 मार्च 2024 रोजी दुःखद निधन झाले। श्री वसंत पुरुषोत्तमराव मालधुरे माजी विधान परिषद सदस्य। कैलासवासी वसंत पुरुषोत्तमराव मालधुरे यांचा जन्म 21 एप्रिल 1941 रोजी अमरावती जिल्ह्यात तिवसा तालुक्यातील वरा येथे झाला। त्यांचे शिक्षण DPCNR पर्यंत झाले होते। कैलासवासी मालधुरे यांनी विदर्भ माध्यमिक शिक्षक परिषदेचे सरकार्यवाह म्हणून उत्तम कार्य केले होते। त्यांनी अखिल भारतीय शिक्षक महासंघाचे महामंत्री तसंच संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीचे सिनेट सदस्य म्हणूनही कार्य केले होते। त्यांनी विदर्भातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष योगदान दिले होते। कैलासवासी मालधुरे सन 1990 मध्ये अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषद निर्वाचित झाले होते। अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले। कैलासवासी बळवंतराव गणपतराव ढोबळे। कैलासवासी बळवंतराव गणपतराव ढोबळे यांचा जन्म 4 जुलै 1925 रोजी नागपूर येथे झाला। त्यांचे शिक्षण BA LLB पर्यंत झाले होते। कैलासवासी ढोबळे यांनी जवाहर विद्यार्थी गृहाचे संचालक, रामटेक तेली समाज धर्मशाळा संस्थेचे संस्थापक संचालक म्हणून कार्य केले होते। आणीबाणीच्या काळात त्यांनी कारावास सोसला होता। नागपूर महानगरपालिकेचे अनेक वर्ष ते सदस्य होते। ते नागपूर महानगरपालिकेचे विरोधी पक्ष नेतेही होते। नागपूरमधील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता। कैलासवासी ढोबळे नागपूर स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातून सन 1998 मध्ये महाराष्ट्र विधान परिषद निर्वाचित झाले होते। अशा ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक 6 मे 2024 रोजी दुःखद निधन झाले। सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे।
सदस्यांनी खाली बसावे. शोकप्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतीपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शुक्रवार दिनांक 28 जून 2024 रोजी दुपारी 12 वाजता सभागृहाची बैठक भरेल.